एमएससी पार्ट टू पेपर थ्री नेचर प्रोडक्ट अँड हेट्रोसायकलिक कंपाउंड सेमिस्टर फोर. ओके, नेचर प्रोडक्ट आपण स्टार्ट केलं आहे. फर्स्ट युनिट आपला कंप्लीट झालेला आहे. नेचर प्रोडक्ट थ्री आपण सेकंड युनिट नेचर प्रोडक्ट फोर स्टार्ट केलेला आहे. ओके, आपण त्यामध्ये सिंथेसिस बघतो आहे. आपण पेनिसिलिन जी किंवा व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन के वन, व्हिटॅमिन B1, देन B2, B6 ह्याचे सिंथेसिस आपण कंप्लीट केलेले आहेत. ओके, देन नेक्स्ट सिंथेसिस इज अ पेनिसिलिन डी पेनिसिलामाइन. ओके, डी पेनिसिलामाइन आता आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे, त्याचं सिंथेसिस आपल्याला आता यामध्ये बघायचं आहे. ओके, वॉट आपण फर्स्ट काय घ्यायचं आहे, अल्फा अमिनो बीटा मिथाइल ब्युटॉनिक ॲसिड प्लस क्लोरो ॲसिटल क्लोराईड. ओके, म्हणजे प्रिपरेशन मेथड आहे ती कशापासून आहे, फ्रॉम द अल्फा अमिनो बीटा मिथाइल ब्युटॉनिक ॲसिड प्लस क्लोरो ॲसिटल ॲसिटल क्लोराईडपासून आपल्याला डी पेनिसिलिन फॉर्मेशन डी पेनिसिलामाइन फॉर्मेशन करायचं आहे. ओके, काय होणार आहे, फर्स्टली CH2 क्लोराईड ग्रुप आहे आणि NH2 इथे प्रेझेंट आहे. NH2ची लोन पेअर कशावर, सी डबल बॉन्ड ओ सी एल, कार्बन लोन अटॅक करणार क्लोरीन ॲज अ लिव्हिंग ग्रुप, सो HCl बाहेर होणार. ओके, फॉर्मेशन ऑफ दिस अडॉप हा किटो फॉर्म फॉर्मेशन होणार. देन त्याचा इनॉल फॉर्म, इनॉल फॉर्ममध्ये नंतर नेक्स्ट स्टेपमध्ये काय होणार आहे, सिम्पल कंडेन्सेशन रिॲक्शन आहे, H2 तिथून रिमूव्ह होणार आहे आणि सायक्लायझेशन होणार आहे, म्हणजे ऑक्सिजनची लोन पेअर अटॅक केली तर OH निघून जाणार आहे आणि H2O निघून जाणार आहे आणि फॉर्मेशन ऑफ द दिस सायकलिक अडॉप. देन रिमूव्हल ऑफ HCl रिमूव्ह होणार आहे, एक हायड्रोजन जो आहे. इथला हायड्रोजन जो आहे तो रिमूव्ह होऊन CL इथून बाहेर जाणार आहे, म्हणजे हा पण हा होणारा जो अडॅप्ट आहे तो अनस्टेबल फॉर्ममध्ये आहे. ओके, देन त्याच्यामध्ये काय होणार आहे, रिअरेंजमेंट होणार आहे. काय झालं आहे, ते से डबल बॉन्ड इथे शिफ्ट झालेले आहेत आणि इथला हायड्रोजन तिथून लॉस झालेला आहे. देन H2S अंडर द प्रेशर, H2S गॅस यूज केला आहे अंडर द प्रेशरला. काय झालं आहे, OHCO बॉन्ड जो आहे तो ब्रेक झालेला आहे तिथे. ओके, अँड सल्फर H2S सल्फर तिथे लागलेला आहे. देन परत रिअरेंजमेंट होऊन काय होणार, डबल बॉन्ड सल्फरवर लोन पेअर त्या अटॅक करणार आणि इथे CH बॉन्ड फॉर्मेशन होणार आहे. देन नेक्स्ट स्टेपमध्ये H2O बॉन्ड ब्रेकिंग होणार आहे आणि SH आणि NH जो N आहे तो काय होणार आहे, इथे सेपरेट इनॉल फॉर्म तिचं फॉर्मेशन होणार. देन त्याचं काय करायचा, किटो फॉर्म इथे करून घ्यायचा. देन H2O ड्राय असेल पिरिडिन यूज करून काय करायचं आहे, ग्रुप आहे जो इथला तो लॉस करायचा आणि NH2 आणि SH फॉर्मेशन करायचा. ओके, देन COH ग्रुप ॲसिडिक ग्रुप करून काय होणार आहे, नायट्रोजनची लोन पेअर काय होणार आहे, अटॅक करणार आहे आणि OH तिथून निघून जाणार. अल्डिहाइड ग्रुप इथे एक फॉर्म झाला आहे, म्हणजे अमाइड ग्रुप इथे फॉर्मेशन झाला आहे. देन रिझॉल्युशन बाय द युरासिन, देन HCl हायड्रोलिसिस अँड पिरिडिन अँड फॉर्मेशन ऑफ द दिस डी पेनिसिल अमाइन, म्हणजे DL पेअर इथे काय झालं, रेसिमी मिक्सर आपल्याला डी पेनिसिलिनचं मिळालं होतं. ओके, DL पेअर त्यांचं रेसिमी मिक्सर मिळालं होतं, ते आपण काय केलं, रेसिमी मिक्सर सेपरेट केलेलं आहे, म्हणजे रिझॉल्युशन केलं आहे ब्युरासिनने, म्हणजे आपल्याला डी फॉर्म त्याचा काय मिळालेला आहे, ते प्युअर फॉर्म इथे मिळालेला आहे. ओके, हे कसलं सिंथेसिस झालं, डी पेनिसिल अमाइनचं. ओके, देन नेक्स्ट सिंथेसिस सिंथेसिस ऑफ अ टर्शियरी ब्युटाइल थॅलामाइड. ओके, इथे आपण डी पेनिसिल अमाइनचं म्हणजे तसंच सिंथेसिस बघायचं आहे टर्शियरी ब्युटाइल थॅलामाइडचं. वॉट आपण इन दिस रिएक्शन, फक्त सिम्पल प्रिपरेशन आहे, सिम्पल सिंथेसिस आहे. यामध्ये काय होणार आहे की थॅलामाइड घ्यायचं आहे. ओके, ॲज अ रिॲक्टन कशापासून करायचं आहे की थॅलामाइडपासून रिॲक्शन करायची आहे. ओके, KBr काय फॉर्म इथून निघून जाणार आहे, टर्शियरी ब्युटाइल ब्रोमोॲसिटेट घेतला आहे, KBr इथून काय होणार आहे, रिमूव्ह होणार आहे. ओके, म्हणजे काय झालं, CH2 म्हणजेच काय, नायट्रोजनची लोन पेअर CH2 वर अटॅक करणार आणि BR तिथून निघून जाणार. ओके, फॉर्मेशन ऑफ दिस अडक, म्हणजे हा इथे N आणि CH2 बॉन्ड फॉर्म झालेला आहे. देन नेक्स्ट स्टेप इज अ ॲसिटिक आणि NH2 फॉर्मेशन ऑफ ॲक्टिव्ह मिथिलिन ग्रुप.
नेक्स्ट स्टेप मध्ये काय होणार आहे। NNH2 ऐज अ बेस म्हणून ऍक्ट केलेला आहे, अटॅक करायचा OCH3 ग्रुप बाहेर जाणार, म्हणजे CHO इथे फॉर्मेशन झाला। टर्शरी ब्युटाइल थायलामाइड मोनोअल्डिहाइड इथे फॉर्मेशन झालेलं आहे। ओके, सिंपल सिंथेसिस आहे, वन स्टेप आय थिंक टू स्टेप मेकॅनिझम आहे। फक्त काय KBR बाहेर घालवायचं आणि ॲडिशन करायचे इस्टर्च, इस्टर्च ॲडिशन केली म्हणजे OCH3 NNH2 बेस वापरून CH2 -, ओके CH- अटॅक करायचा इस्टर ग्रुपवर, इस्टर ग्रुप तिथून OCH3 ग्रुप बाहेर जाणार आणि फॉर्मेशन ऑफ दिस अटम म्हणजे टर्शरी ब्युटाइल थायलामाइड मोनोअल्डिहाइड। ओके, आजच्या लेक्चरमध्ये आपण दोन सिंथेसिस बघितलं, एक डी पेनिसिलामाइड अँड सेकंड इज अ टर्शरी ब्युटाइल थायलामाइड मोनोअल्डिहाइड। ओके, प्रॅक्टिस करा, मेकॅनिझम्स आता ट्राय करा, त्याची प्रॅक्टिस करा। ओके, कुठले रिएजन कुठल्या स्टेपला वापरले ते लक्षात ठेवा। थँक्यू।